तर नमस्ते सर्वांना. आम्ही चाललो आहे मुंबईला. पण तुम्हाला एक सांगू, आता आम्ही मुंबईला जाणार आहे आपल्या कारमधून डायरेक्ट रत्नागिरी टू मुंबई बाय रोड. चला काजल, इथे बघा माझी बॅग ठेवलेली आहे मी. बुब्बूचं जेवण बाहेरच राहिला. बुब्बू, आता तुम्ही जो प्रश्न विचारायला तर नवीन असाल त्यांना माहिती नाही, तर बुब्बू जे आपल्या इकडे आहे त्याची केअर करायला त्याचे औषध पाणी सर्व आपण आपल्या बाजूच्या नेबर्सला दिलेलं आहे. ते सर्व केअर करतील. आता त्यांना आपण बुब्बूला न्यायला सांगू. ओके, काय खाते ती? बिस्किट आहे ना. हां, घाल तिला 2-3 घाल आणि बाकीच्या दोघांना पण घाल. दे इकडे. दे. हे बघा इकडे सगळं गाड्यात ठेवूया आपण व्यवस्थित. चला. आणि मम्मी बघा तिकडे डिस्कस करते की आपल्या बुब्बूंना घेऊन जावा आणि औषध पाणी व्यवस्थित द्या असं. आणि तुम्ही विचाराल मग हे कपडे ते आपण जे हेल्प ठेवले आहेत आले होते ना, ते मग सर्व मॅनेज करतील. आणि केअरटेकर ठेवलेलं आहे ते सर्व मॅनेज करतील. घर सगळं ते बघतील. ओके. आणि पाणी बिणी घालायचे सर्व केअरटेकर करणार आपलं. ओके. तर बाकी सर्व आपलं व्यवस्थित झाड पाणी सर्व गॅस बीस बंद केलेला आहे. दरवाजा पण थोडा लावलेला आहे. आणि चला चल काय जाऊया. हां, आणि थोडासा बघ, थोडासा हा असा ठेव, हाफ ठेव, हाफ. चला मी बस. दे इकडे. चला लवकर. दुसरे बुब्बू नाही बस व्यवस्थित. कपडे घ्या आतमध्ये. बाय बाय. बाय, लवकर या. येस. तर जाऊया. आता डायरेक्ट मुंबईला गाडी जाणार आहे आमची. चला, बसलात व्यवस्थित? बसलो. चला. बोलतात ना, प्रथम पूजनीय कोण आहे देवांमध्ये? कोण आहे? गणपती बाप्पा. तर पहिलं नाव काय घ्यायचं गाडी चालू करायचं? गणपती बाप्पा मोरया. माझ्याकडे मी जात नाही आहे, फक्त 2 जण चालले आहेत. आम्ही दोघं मुंबईला चाललोय. त्याला पोचलो मुंबईला. 5 मिनिटात पोचलो का? 5 मिनिटात पोचलो. चला सामान खाली करा. बाय बाय. बाय बाय. आरामात जावा. आता हा बघा पाऊलवाट. पाऊलवाट आता बघायला एकदम कमीच मिळतात, कारण आता सर्व रस्ते सिमेंटचे झालेले आहेत. कसं वाटतंय उभं राहून? किती वाजले माहिती आहे? 1:05 झाले ना. 1ची गाडी ना, 1:05ची गाडी 3:30-4ला येणार. टाईम बघून आलो. प्लॅटफॉर्म नंबर 2ला लागते. प्लॅटफॉर्म नंबर 2. 1, 2, 3, 3:30, 2.5-3 तास लेट आहे मम्मी. सामान बघा सर्व. आमचं जेवण सुरू झालेलं आहे. गाडी लेट पण जेवण सुरू. तू काय बघते? बरोबर नाही? भाजी नाही आवडली? मग कॅन्टीनचं जेवण ना शेवटी. आपलं होमस्टेचं जेवण थोडी आहे की आवडायला तुला. 70 रुपयात अजून काय मिळणार आहे तुला इकडे? हे खाऊन बघ ना. का ह्याची टेस्ट बघ मम्मी, ह्याची टेस्ट बघ खालच्याची. कॅन्टीनच्या जेवणमध्ये काय आवडलं तुला? कांदा टाकून मिसळ पाव. आज मम्मीला राईस प्लेट नाही आवडली ना? हे मस्त आहे बघ. हे 100 रुपीजला इकडे पडत आहे. पुलाव आहे बघ, दिसतंय? व्हेज पुलाव ना. फ्लावर आहेत, गाजर आहे, आणि पापड दिलं, कोशिंबीर लोणचं दिलं आहे. वाटाणे आहे. हे 100 रुपीज, हे 30 रुपीज, हे 70 रुपीज. टोटल 120 रुपीजचं जेवण झालं आहे. आणि तिघं आम्ही मिळून खाऊ ना. हे पोझिशन चेंज झालेले आहेत. मम्मीला मी हे दिलेलं आहे. हे चांगलं वाटतंय का बघ? कसं वाटतंय खायला ते? चांगलं फ्राईड राईस करतं ना. फ्राईड राईस आहे ना. नाही, व्हेज पुलाव आहे ते. व्हेज पुलाव पण आहे. फ्राईड राईस सारखं लागतं ना. करतं हां, भाज्या बिज्या चांगले आहेत ना. चांगले. मी हे खायला घेतलं. शयनयान 4 8वा आपला 8वा डब्बा आहे. S4. 1ची गाडी 4:22 झाले. एवढ्या मिनटं गाडी लेट आहे. आम्ही पोचणार पण आता लेटच. आपण 8ला पोचलो असो पनवेलला. आता 11-12ला पोचू. फ्रेश आहे ना. दाखव दे. बघा काय आयटम आहे. जॅकफ्रूटचं आहे ना. जॅकफ्रूटचं. 60 रुपये. केरलामध्ये फेमस असतं.
तू केरला का रत्नागिरीमध्ये? दोन्ही. भाई हे बी दे ना. हे 40, 60 आणि हे कितीला? आणलं ड्रायफ्रूटचे आणि हे माझं आहे. हे माझं आहे. मम्मीचं तुझं दाखव काय घेतलंस तू? लिटिल हॅट्स. घेतलं का? आता आली फायनली. आम्ही झोपणार जाऊन. हाय. ये इकडे ये. गाडीत काय काय त्याचा आवाज बघा. काय बोलला? बिर्याणी, चपाती, भाजी, वडापाव, थंड पाणी, साधा पाणी, चाय आहे, चाय आहे. आणि गाडी कधीची होती ही? मम्मी 1 वाजताची गाडी. गाडी होती 6:30 वाजायला आले. 6 वाजायला आली. तोपर्यंत आम्ही स्टेशनला बसलेली बघा. आता म्हणजे आपण पनवेलला पनवेलला थांबणार आहे ही जाणार वाटतं पनवेलला. घरी पोचायला आलो. 2-3 ला पोहोचेल वाटतं. आणि आमची सीट्स कोणते माहिती का? हे बघा हे समोरचे. एक ही मधली झोपायची आणि वरची झोपायची. 3 गाडी ऑलमोस्ट खाली आहे ना ही. ठंडा साधा पाणी बॉटल कोल्ड्रिंक्स काच बीस पण दिलेले आहे सर्व. झोप आली आहे ना? झोपतेस? पड इकडे मी पड. हे सर्व काय बोलते? गाडी हलवू दे जरा. हल्ल्यावर झोपणार? मग हलव. पण जरा गाडी हे नाही केली ना जरा. साफ नाही केली आहे. बघा हल्ली गाडी हल्ली बघ. गाडी हल्ली. थंडा साधा खाली ठेव सर. तर हा गेला रत्नागिरी रेल्वे स्टेशन. किती वाजले? 5:44. एकची गाडी बघा कितीला आली. थांबली का परत? स्लीपर कोच. इकडे हां अभी लास्ट टाइम माहिती ना काजल पडली होती. आमची काजल तिकडून डायरेक्ट खाली पडली. गेली का वरती? वरती गेली का मध्ये गेली? आता ती उद्या उठणार डायरेक्ट वरती. डायरेक्ट वरती गेली. झोप तू झोप. हे सीट मोठे आहेत ना? आई इकडे तोंड करा. इकडे लाईट बंद करू. गुड नाईट. झोपली? किती सुंदर दिसतोय. माउंटनवरून व्ह्यू बघा. खाली बघा व्ह्यू. सुंदर एकदम. तर इथं बघा आमची गाडी आली आहे पनवेलला. आता वाजले किती? 12:14 12:15 वाजले. ही गाडी 8ला पोचली पाहिजे होती. संध्याकाळी 8ला. घरातनं बाहेर किती वाजता पडलो? कितीला पडलो आपण? 12:30ला ना? 12:30ला. एकची गाडी 8ला पोचली पाहिजे होती. आली ती 5ला काय 5:30ला. 5:30ला आली. आणि आता 1ला आता घरी जातो आहे. मॅप बीप चालू आहे. आता पनवेलपासून पण 1 तास आपल्याला पोचायला लागेल अजून. 1 तास. 12:15 12:30 1:30 पर्यंत घरी पोचू आपण. पण एक होती की गाडी खाली होती ना सर्व ऑलमोस्ट. हां पूर्ण खाली गाडी होती. Special Express is arrived on platform number 5.
चल. तर किती वाजले बघा इकडे, बरोबर 1:30 वाजले. मी 1:30 काय दिलो. मम्मीला नवीन सोफा मागवलेला आहे आम्ही इकडे. कसा आहे मी हा मस्त आहे. दिलू कुठे आहे माझी? ए माझी दिलू कुठे आहे? दिलू कुठे आहे? ही बघा दिसली. दिलू कुठे आहे? ये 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 ये. खूप कंटाळा आला आज गाडीमध्ये. हा मम्मी, लय कंटाळा आलाय अशी गाडी. बापरे बघा ना, आम्ही किती वाजता घरी आलो पाहिजे होतं. 8ला पनवेलला, 9ला तरी इकडे विक्रोळीला आलं पाहिजे होतं. 1:30 वाजले. 1:30 रात्रीचे 1:30. दुसरा एकदम- दिवस लागला. हा एकदम कंटाळा असा. बेड आवडला का तुला? आता हातपाय धुवून घेतो आणि मग आपण हातपाय धुवायची पण लायकी नाही राहिली. भाई इकडे थंडी आहे. कुठे इकडे आपल्या इकडे इथे जरा आज जरा कमी आहे, इथे पण थंडी आहे. ताईकडे तर दिसतं बर्फ. तर इकडे बघा, आपण जी ऑर्डर दिली होती ना, आपले 2 बेड्स आणि एक साईड टेबल हे आपले आलेले आहेत. आता आपण तुम्ही न्या आपल्यावरती, ठीक आहे. आपण बघूया कुठे कसे दिसतात ते. तर तिथे बघा, हा आपला साईड टेबल आपण ठेवणार आहे. आरामात आरामात दादा. ओके चला, ह्या फ्रंटमध्येच ना. ओके बरं झालं चप्पल काढलं. त्या साईडला ठेवा बघा. हे बघा इकडे इकडे ठेवा. ओके हा ठेवा असा इकडे. तर हा बघा आपला साईड टेबल जो आपण ऑर्डर केला होता. ओके तर इकडे 1 2. तर आपण काही ठेवू शकतो आतमध्ये. हे बेड बघितले का, सर्व उघडलेले आहेत. ते आतमध्ये स्क्रू आहे वाटतं. स्क्रू आहे त्याच्यामध्ये. आरामात जावा. आरामात जावं. हे सर्व बेड आपले 2 मोठे बेड आणि 2 आपले हे वाले बेड. हे गादे गाद्यात ना. एवढ्या टेम्पोमध्ये कसं आलं. सर्व हे करून आहेत म्हणून मम्मी उघडलेत म्हणून आले ते. हा सेंटरला बरोबर. एक बेड सेंटरला येईल व्यवस्थित. नाही इथे इथे सेंटर इकडे आहे ना. ठेवा मग आरामात फिटिंग करा तुम्ही. ओके राहुल पाठ डायरेक्ट असंच पाठ. तो स्क्रू पाहूच्या हाताकडे आला.